काय दिसणार नाही मला. डायरेक्ट मालवण. नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. आज आम्ही ना मालवणाक ना मासे बघू जातो, म्हणजे माशांचो लिलाव. तर आमच्या सोबत हे सगळे असत. आम्ही पहिल्यांदा सकाळी जातो, 6:30 वाजता निघालो. आता वाटेतो मालवणाक पोचतलो थोड्याच वेळात. तर बघूया, सकाळचे मासे पहिल्यांदाच बघतो लिलाव देऊ सकाळचो. तर जाऊया आणि बघूया. हे मासे घेऊ जातले सगळे, आणि आम्ही थोडेसे घेतलेलो. बघूया आता सगळा काय काय आता कसले कसे मासे आहेत ते बघूया. तुमका दाखवतोय आणि तुम्ही यावा नंतर कधीतरी वेळ गावल्यावर घेऊ मासे. कोरोना संपल्यावर चला बाय बाय करूया माशांचं डायरेक्ट बघा. मासे घेतलेलो तुम्ही काका? तू घट्टा उभा राहा. तू कसले घेतलेलो? ढोलम तुम्ही कसले मासे घेतलात? सौंदाळे आणि बांगडे, सुमटा माकला खावा होई. आमचं अजून पेटा होता कसलं बघा. माशाचा चेहरा दिसल्याशिवाय अश्विन खुश होतो ना आमचं. तोपर्यंत पेटवतच चलचलो. काय अश्विन? मालवणच्या बॉर्डर वर उतारार म्हणजे एसटी चालू झालेली आहेत. तुमका यायचं असलं तर लाड डब्यात बसायला यावा. मासे घ्यायचे असले तर मालवणात मालवण या ना कट्ट्यापासून ना 22 किलोमीटरच्या अंतरावर मस्त आहे. आम्ही पोचलेले आहो. थोडेफार कुंभार वाटी दिलो. हा या खरा मासे घेऊन ना एसटी वाले घेऊचे नाही तुमका. प्रायव्हेट आपली गाडी करूनच येऊ बघा बोल रे. प्रायव्हेट आपली गाडी करून यावा, नाही तर रिक्षा करून यावा. रिक्षा 2 द्यायची लागते. फुल कॉमेडी. चला मंडळी पोचलो. मोठी अँकर हे बघ. काल थंय होतो. हे बघा लिलाव गर्दी बघा. थंयच जातो. काय मला गर्दी आहे भाऊ. ही कसली आणले ना टाटाची. बस आहेत लागे रे. मासे आहेत. गावात पण कधी ₹710 रुपये. 710 काय तुझा? 710 रुपये. 710 रुपये. 710 रुपये. 700 रुपये काय त्याच्याकडे. असं लिहिला मस्त. पटापट काढा. हो काका हे कायचे मासे? कापी कापी. काय गर्दी आहे बघा.
सुरमय बघा, सुरमय आहेत ना हे. मोरी कशी कसले माझे ते पाडगुंटे. टेन्शन घेऊन जा रे तुम्ही. काय करतात 630 630 630 630 झाले 630 635 635 645 640 45 50 650 55 660 660 65 70 670 75 675 80 85 काय ते बांगडे 2700 रुपये 625 625 630 630 635 40 45 50 650 55 660 660 65 515 525 535 540 23 किलो काढ 3 किलो बघ ना बाबा मटके बघ हे काढलं काका मासो इधर ही पलटे मार आगे थोड़ा आगे करके पड़ेगी काका काका मासो कहितो हाँ में नाही मॅडम एवढीच छान आहे बघा हो
उनका 1 किलो निकाल चल कोणाचे ते कमी करा 300 ह्यो कसलो मासो मोरी झाले तुका होय तसं करतले तुका होय ओ काका टोपली कशी आहे ती ही टोपली कशी 2500 1650 1700 रुपये 1750 1750 रापणीचे म्हणजे 1750 ताजे बांगडे 1750 1750 55 60 रुपये 1750 रोकी को मागले 750 लावले तू चल 7.5 वजन ए जरा लावून दाखव काय करल मोठी असली तर 50. पाठव काटो नाही त्या लहान मुला नाही खाऊ होते का डायनला एकच काटो खाऊ तुला मधी ना हा सुरमई सर मोबाईलवर मारा ती दांडे होय खाय रे बाबाची काय करता करी ना काढी ना फोटो एक दांड मार तसं माका सांगल्या म्हणून मी मारणारा नाही हो. तलवार तरी मार बघ किती पुढे आता येऊन दे अरे हाय मासो काटो गावता फोटो काढते आता नाही गावला त्या गावांनी नाही की त्या जाणं आता तारी बागात नाही की त्या जाणं सांग बघू तरी पण मार आमची इच्छा नको बाबा तशी खोट्या बुद्धी नको रे बाबाची माझे पण भाव सोड काय कर माहिती त्याच्या युट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब कर आणि लाईक कर त्याच्या व्हिडिओ टाकतो तो सगळे मासे आता अभिषेक काय घेऊ आम्ही काय घेऊ काय ना किती गावया करपेंगा काय ना आता योगी आम्ही नाही काय घेणार घे बाय मंडळी आम्ही घेतलं मासे खूपशे घेतलं यांनी सगळ्यांनी घेतलं नाही आणि मेन म्हणजे ना ह्या लावल्याशिवाय आधी येऊ नका दंड मारतले तर मारतले आणि हकलवून लावतले
सगळ्यांका यांका आता विचार खयचे मासे घेतले नी? तू कसले मासे घेतलं? सुंगटा पण घेतली आणि काय आणि काय नाही इतक्यात काका तुम्ही कसले घेतला? आम्ही तेवढंच घेतलं. त्यांनी घेतले तेवढेच. तू कसले घेतलं रे? चिंगडा. आणि तू प्रॉन्स आणि सुरमई बाकी नाही. हे तू कसले घेतलं बाबा? माहित नाही बाबा काही पाठी टाकले. काय काय घेतली ती 8 किलोची घेतली. आणि ते हा काय घेतला आता मोठा काय ता? तो डायना योग घेतलेलो पण तो नको. हा आम्ही सगळ्यांनी ना 9,000 रुपयाचे मासे घेतलो. आता खातलो. चला तुम्ही पण या नंतर लॉकडाऊन संपले आम्ही आता घराकडे जातो. आणि आजचं तुमका माशांचा व्हिडिओ आवडलो असा तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला बाय बाय टाटा.